अनंत टी रिफ्रेश हमी। देवगड तालुक्यात सतत होत असलेल्या मुसळधार पावसामुळे सुमारे 2.5 लाखांचं नुकसान झालंय। देवगड तालुक्यात सतत होत असलेल्या मुसळधार पावसामुळे सुमारे 2.5 लाखांचं नुकसान झालंय। या दागोटणे येथील प्रकाश विठ्ठल राणे यांच्या घराची पडवी कोसळल्यानं व सिमेंटचे पत्रे फुटल्यानं सुमारे 55,000चं नुकसान व शशिकांत सकाराम राणे यांच्या घराची पडवी कोसळली व पत्रे फुटल्यानं सुमारे 52,000चं नुकसान झालंय। गाव वाघोटण येथील नारायण शिवराम राणे यांच्या घरावरची कौलकोणे फुटून तसंच 2 पत्रे फुटून सुमारे 2,400 रुपयांचं नुकसान झालंय। मळेगाव घाडीवाडी येथील नामदेव रामचंद्र घाडी यांच्या घराची भिंत कोसळून व कौले पडून अंदाजे 12,000 रुपयांचं नुकसान झालंय। गाव दहिबाव येथील लहू तांबे यांच्या घरावर कलमाचं झाड कोसळून सुमारे 47,000 रुपयांचं नुकसान झालंय। तसंच विठ्ठल नारायण शिरवंडेकर व मंगेश राजाराम शिरवंडेकर यांच्या घरावर झाड कोसळून सुमारे 85,000 रुपयांचं नुकसान झालंय। याबाबतची नोंद देवगड तहसीलमध्ये करण्यात आली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।